गुड मॉर्निंग फ्रेंड्स. हा समोर दिसतोय की ज्याच्या डोक्यावर एक्झॅक्टली सूर्य दिसतोय तो आहे राजगड किल्ला. बाले किल्ल्यावर सूर्य उगवला आहे. हे मध्ये सगळं चादर आहे, ही ढगांची चादर, आणि ह्या चादरीमध्येच आपली कॅम्पसाईट आहे. हा आहे तोरणा किल्ला. आज सकाळी सकाळी मी रनिंगसाठी बाहेर पडलो आहे आपल्या कॅम्पसाईटच्या जवळच्या डोंगरावर. तुम्हाला आणखी एकदा नजारा दाखवतो सुंदर. समोर बघा. हा हा हा, अमेझिंग. आमचा रॉक आहे. वाव, दिसतंय का रॉक आहे? इकडे चल. तोरणा, हा राजगड. ह्या जंगलामध्ये मला वर जायचं आहे. इथे आहे फोनला नेटवर्क. एकदम ह्या डोंगराच्या टोकावर गेलं ह्या दाट झाडीतून तर दिसतं. रॉक आहे, चल.